ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। तुम्ही माझ्याबरोबर कीर्तन करू शकता। हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण सगळ्यांना। हरे कृष्ण हरे कृष्ण सगळ्यांचं खूप स्वागत आहे पुन्हा एकदा। मी थोडा वेळ सगळ्यांना म्यूट ठेवते, मग पुन्हा आपण अध्ययनाच्या शेवटी मी सगळ्यांना अनम्यूट करीन एकेकाला। आवाज येतात बऱ्याचदा, मग थोडंसं डिस्टर्बिंग होतं, हरकत नाही। खूप छान, आपण सुरुवात करतोय अध्ययन वर्गाला। अच्छा, पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप स्वागत आहे। आणि थोडंसं मागे जाऊन आपण बघतो आहोत 9व्या अध्यायामध्ये सुंदर असा भक्तीचा मार्ग चालू आहे, भक्ती योगाचा अध्ययन चालू आहे। आणि या भक्ती योगामध्ये आपण 7व्या अध्यायापासून भक्तीचा सुंदर असा हा जो मार्ग आहे, प्रत्यक्ष भक्ती, मग मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण कसं करावं, हे 8व्या अध्यायात अनेक संज्ञा आपण बघितल्या की ज्यांना कशा प्रकारे अध्यात्म हा मूळ स्वभाव आहे जीवाचा, जे ब्रह्म आहे त्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे। आणि हा आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे। मग ज्या 9व्या अध्यायामध्ये आपण जे राजगुह्य ज्ञान ऐकलं की सगळ्या ज्ञानांचा राजा आहे। काय ज्ञानांचा राजा आहे? तर ही सुंदर भक्ती हो, की तू एक एक प्रिय भक्त आहेस आणि तू एक शुद्ध भक्त आहेस, तू एक भक्त आहेस। तू भक्तीमध्ये स्वतःला लीन कर आणि भक्तीमध्ये स्वतःला गुंतव। भगवंतांची भक्ती मग हा सगळ्यात सोपा मार्ग आहे भगवंतांपर्यंत जाण्याचा आणि भगवंतांची नातं जोडण्याचं। मग आज ते नातंच आपल्याला बघायचं आणि भगवंतांशी जोडलं जायचंय। मग जोडलं जाणं योग तर आपण बघतोय, नक्कीच भक्ती योगाच्या माध्यमातून आपण भगवंतांशी जोडले जातो। मग हे जोडलं जाण्याचं हे नातंही खूप सुंदर आहे। आणि हा जो संबंध आहे हा आपल्याला आज बघायचा आहे। 10व्या अध्यायामध्ये पण खूप सुंदर असा विभूती आपण जाणणार आहोत। म्हणजे 9व्या अध्यायामध्ये गुह्य ज्ञान, गुह्यतरम ज्ञान आणि राजगुह्य ज्ञान, की मी शरीर नाही आत्मा आहे, हे 2ऱ्या अध्यायापासून आपण जाणलं। जे आत्म्याचे गुणधर्म आपण बघितले, मग हा आत्मा चिरला कापला कुठलाही जात नाही आणि या आत्म्याला काहीही होत नाही हो। म्हणून कृष्णाला अर्जुनांनी सांगितलं,
कृष्णाने सांगितलं अर्जुनाला, की जरी हे तुझी धारदार सगळी शस्त्र असतील ती देहाला करतील हो, परंतु ती आत्म्याला काहीही करू शकत नाही. आणि म्हणून तू शरीर नाही, तू जेव्हा आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला आणशील, तेव्हा निश्चितच. आणि म्हणूनच ज्या प्रकारे एखादा भक्त हा हा फक्त, जसं आपण काल बघितलं, ज्या ईश्वरपुरींची, माधवेंद्रपुरींची कथा बघितली, मग ज्या महात्म्यांना आपण बघितलं, की हे महात्मे पूर्णपणे आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती असतात आणि पूर्ण त्याच रूपामध्ये असतात, की ज्यांना देहधारी भावनेमध्ये नसल्यामुळे तहान भूक कशाचीही तमा नसते हो. ज्यांच्यासाठी प्रत्यक्ष कृष्णांनी दृष्टांत दिलाय आणि प्रत्यक्ष भगवंत त्यांच्यासाठी दूध घेऊन येतात. अशा या माधवेंद्रपुरींची आपण कथा बघितली, की त्यांना श्रीनाथजींचं जे मंदिर आहे नाथद्वारचं, ती मूर्ती ही माधवेंद्रपुरींना सापडलेली मूर्ती होती आणि त्याची प्रतिष्ठापना करून ज्या भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितलं, की मला इथून बाहेर काढ, जे त्यांनी स्वतः जागा दाखवून सांगितलं. अशा प्रकारे हे महात्मे, मग ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण बघितलं, की मग असे दुर्लभ महात्मे हे खूप थोडे असतात. अनेक जण या मार्गावरती येतात, परंतु जे श्रद्धेने आणि जी भगवंतांबद्दलची श्रद्धा असते, मग ही श्रद्धा खूप महत्वाची. जसं मी प्रत्येक अध्यायात ज्याचा उल्लेख करते आणि मग ज्या टप्प्यापर्यंत, म्हणून श्रद्धा, मग हा टप्पा पुढे का जात नाही, जो आपण काल बघितला, आध्यात्मिक मार्गावरती का प्रगती होत नाहीये. आपण नुसतंच म्हणतो, की हो कृष्णाला जाणायचंय, कृष्णाला बघायचंय, मग कुठे कमी पडताय? जर कुठेतरी नास्तिक लोकांमध्ये आणि कुठल्यातरी मटेरियल याच्यामध्ये, भौतिक गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवून ठेवलं, काही ज्ञानच घेतलं नाही, तर कशा प्रकारे प्रगती व्हायची हो? मग त्याच्यासाठी तो साधू संग, त्याच्यासाठी जे कीर्तन, भजन क्रिया ज्याला म्हटलंय. आणि म्हणून या सगळ्या मार्गावरती जेव्हा स्वतःला मार्गस्थ कराल, तेव्हा निश्चितच त्या आध्यात्मिक मार्गामध्ये मग जी भक्तीची गोडी आहे ना, ती खूप अवीट आहे हो. कारण जसं भगवंतांनी काल म्हटलं, की काय कठीण आहे मग ही भक्ती करण्यामध्ये आणि भगवंतांची उपासना करणं खरंच खूप कठीण आहे का हो? नाही हो. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. भगवंत म्हणतायत, मग तू एक पान, फळ, फूल किंवा मला एक चमचाभर पाणी जरी मनापासून अर्पण केलंस, तो जो भाव आहे ना, तो भाव खूप महत्वाचा आहे. तो जो प्रेम भाव आहे, तो प्रेमाने कर जे काही भगवंतांना. मग नकोय 56 भोग भगवंतांना, नकोय तेवढे सगळे नैवेद्य. मग कोणीही हो, ज्याला कुणालाही काहीही नाहीये, ज्याच्याकडे फक्त पाणी पिऊ शकतोय, तोही निश्चितच भगवंतांना ते अर्पण करतो. जसं आपण त्या रंती देवाची गोष्ट ऐकली, की स्वतःला काहीही ठेवत नाही. मग म्हणतो, की मी या भौतिक जगामध्ये आलोय, ते फक्त यांची दुःख सोसवायची आहेत मला. यांना कुठलीही या सजीवांना दुःख नको, मला ती सोसायची आहेत. असा हा आध्यात्मिक महात्म्य आणि दुर्लभ महात्मा आपण अजून बघितला. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे भक्तिभाव, मग तो प्रेमभाव, भक्तिभाव, मग जो भाव, ज्या, जसं मी म्हटलं, की भरत महाराजांनी हे भावभक्तीच्या स्टेजमध्ये होते, भावभक्तीच्या टप्प्यावर होते, म्हणूनच हरणाचा जन्म मिळाला, तरीही त्यांनी त्या भक्ती मार्गावरती स्वतःला ते आध्यात्मिक मार्गावरती ठेवू शकले. जसं भगवंत म्हणतात, योगक्षेमम वहाप्यम, मी तुझ्याकडे आहे तेही जपतोय, जे उणं आहे ते तुला देतो आणि तुझ्याकडे जे आहे ते जपतो. तुझी भक्ती जपणार आहे, तुझं पुण्य जपणार आहे भगवंत. म्हणून या जन्मी जरी 40% केलं, तरी 41व्या टक्क्याने तुम्ही सुरू करू शकता. मग ते पुण्य निश्चितच कुठेतरी, ज्याचं आपण म्हणतो, मग त्या कर्मफळांचं भोग, म्हणजे कर्माचे जर भोगता स्वतःला समजायचे, तर त्याची फळंही भोगायला लागतात. आणि जसं आपण म्हटलं, की म्हणून हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान मग भगवंताला कोण जाणणार आहे, हे याच्याही अध्यायात सुरुवातीला आपल्याला बघायचंय. मग ही भक्तीची अवीट गोडी आपण बघितली आणि मग कशा प्रकारे मग त्या जगाई मदाईला मग इतकं इतकं करूनही कुठेतरी, जरी पापी काही कर्म केलेली असली तरी ते त्यांचा नाश होतो आणि मग ज्या प्रकारे नित्यानंद प्रभूंनी त्यांना क्षमा केलेली आहे, त्यांनी त्यांना स्वतःला लाजिरवाणं वाटलंय, ब्राह्मण कुळातले जन्माला आलेले जगाई मदाई, परंतु मग ते भक्तीच्याच मार्गावरती स्वतःला आणू शकतात आणि मग त्यांचं परिवर्तन होतं. ज्या मृगारी ऋषींचं आपण बघितलं, अशा प्रकारे ज्यांचं परिवर्तन या भक्तीच्या मार्गामध्ये होतं, अत्यंत सुलभ करायला, अत्यंत सुलभ आणि असं सुखकारक आणि आचरणाला अत्यंत आनंद देणारी अशी ही गोष्ट भगवंतांनी सांगितली. आणि म्हणून या भक्तीतनं जो काही आनंद मिळतो, तो आनंद प्रत्येकानेच अनुभवावा. आणि मग या विभूतींना, आजच्या अध्यायाचं नाव आहे विभूती. मग विभूती म्हणजे काय हो? कुणाला सांगता येईल? आज मी बरेच दिवसात तुमच्याशी संवाद नाही साधत आहे, कारण बरेच
गोष्टी एकदम आल्या किंवा मग ते ज्ञान देणं चालू झालं की पण प्रयत्न असतो की तुमच्याशी संवाद नक्की साधला पाहिजे. मग विभूती म्हणजे काय हो? संपत्ती. अगदी बरोबर वसुधा माताजी. ऐश्वर्य, संपत्ती जी काही भगवंतांकडे आहे, भगवंत प्रत्यक्ष आज या विभूतीनं आपल्याला दाखवणार आहेत. मग जसं आपण विभूतीला अजूनही अर्थ येतो, जे अंगारा लावतो आपण, हो की नाही? भगवंत जे काही आपण उदबत्ती लावलेली असते आणि मग त्याचा जो अंगारा किंवा जे काही असतं देवाचं आपण हे करतो प्रसाद म्हणून मग कपाळाला लावलं जातं ती विभूती, त्याचाही अर्थ विभूती. परंतु इथे भगवंतांचं हे ऐश्वरी म्हणजे विभूती. धन्यवाद वसुधा माताजी. आणि म्हणून मग आजच्या अध्यायात आपल्याला जाणायचं आहे की कृष्णाला कोणी जाणलंय? कृष्णाला कोण जाणू शकलं आहे? तर कृष्णाला कोणीही नाही. मग ज्या 4 कुमारांविषयी मग ज्या संप्रदायांमध्ये आपण बघितलं किंवा आधीही की देवी-देवतांनी सुद्धा जाणलेलं नाही. ऋषी-मुनींनीही प्रयत्न केलेले आहेत, परंतु भगवंताला पूर्णपणे कोणी जाणू शकलं नाही. आणि म्हणूनच आज प्रत्यक्ष भगवंत सांगतायत, ज्या सर्वांचा भगवंत उगम आहे, ते भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या विभूतींचं वर्णन करणार आहेत. मग शुद्ध भक्ती हे भगवद्गीतेचं सार. मग 10.8 ते 11 मच्चिता मद्गद प्राणा, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन या 3 गोष्टींविषयी आपल्याला जाणायचंय, ज्याला म्हटलंय चतुश्लोकी गीता. म्हणूनच त्याला भगवद्गीतेचं सार म्हटलेलं आहे. शुद्ध भक्ती आणि भगवद्गीतेचं सार, की ज्याच्यामध्ये आपल्याला हा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, भगवंतांशी असणारा संबंध मग तो कशा प्रकारे प्रस्थापित केला जातो, त्याच्यासाठी केले जाणारे क्रियाकलाप म्हणजेच अभ्युदय हो. ऍक्टिव्हिटीज म्हणजे अभ्युदय आणि प्रयोजन. मग जसं परमात्म्याला जाणणं हेच आपलं ध्येय, अंतिम ध्येय, ध्येयाचं जर पुढच्या 13व्या अध्यायात आपण बघणार आहोत, ज्ञानाचं ध्येय, तसंच हे भगवंतांना जाणायचंय. प्रयोजन काय या सगळ्याचं? काय काय परिणिती आणि काय त्याचं उद्दिष्ट काय आहे? तर ते प्रयोजन म्हणजे भगवंतांना जाणायचं. आणि मग इथेच भगवद्गीता संपली असती हो. 10व्या अध्यायातच अर्जुनाने कबूल केलं आणि सांगितलं भगवंतांना, की तुझं सर्वोच्च पद मी स्वीकारलेलं आहे. आणि अर्जुन इतक्या उन्नत स्थितीमध्ये आहे, भगवंतांच्या इतक्या निकट स्थितीमध्ये आहे, की भगवंतांविषयी सगळं त्यांनी जाणून भगवंत परम कारण आहेत, हे पुरुषोत्तम भगवान आहेत. हे सर्व मे तर हृदम वज्ञे प्रथम म्हणणे अशा प्रकारे भगवंतांना जाणलेलं आहे. आणि मग कुठल्याही फक्त प्रिय सखा आहे, प्रिय भक्त आहे म्हणून नाही, तर शास्त्राचा आधार देऊन भगवंतांना अर्जुनाने सांगितलेलं आहे. आणि मग इतकं सांगून जेव्हा स्वीकारलंय अर्जुनाने भगवंतांना, तेव्हा ते भगवंतांना विनंती करतायत की आता मला तुम्ही तुमच्या विभूती सांगा. मग भगवंत लादत नाहीयेत, भगवंत कुणावरही स्वतःला लादत नाहीत. जसं मी आधी म्हटलं की भगवंतांचा कुठल्याही या भौतिक प्रकृतीवर प्रभाव नाही, भगवंतांची सक्ती नाही. आपल्या हातात बॉल, आपल्या कोर्टमध्ये बॉल आहे, आपल्याला ठरवायचंय. कारण ती ती एक मुभा दिलेली आहे भगवंतांनी, ती एक सूट दिलेली आहे भगवंतांनी आपल्याला. आणि म्हणून मग या 10व्या अध्यायामध्ये खूप सुंदर अशी चतुश्लोकी गीता, गीतेचं सार, मग खूप सुंदर अशा त्या 4 श्लोकांमध्ये गीता दडलेली आहे. प्रत्यक्ष गीतेचं सार. मग आपण आता अध्यायाला सुरुवात करतोय. हरे कृष्ण माताजी. अंजली माताजी. माताजी अनम्यूट नाही होऊ शकत. एक सेकंद या. ठीक आहे. श्री भगवान म्हणाले, हे महाभाव अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. बघा, मग प्रत्येक वेळी भगवंत सांगतायत की मग हे ज्ञान देतोय जे तुला या भौतिक बंधनांपासून मुक्त करेल, भौतिक दुःखांपासून अलिप्त ठेवेल, त्याच्यापासून तुला मुक्त करेल. असं प्रत्येक वेळी भगवंतांचं ज्ञान हे निरनिराळ्या प्रकारे ते त्याचं महत्व अर्जुनाला सांगतायत. म्हणून तत् शृणु, कितीतरी अध्यायांमध्ये तत् शृणु, की तू आता ऐक.
मी तुला जे ज्ञान देतो आहे ते तुझ्या हितार्थ देतो आहे, जे मी पूर्वी सगळ्या सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. असं हे भगवंतांच्या विभूतीचं ज्ञान आहे. सॉरी. न मे विदुः सुरगणः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षिणां च सर्वशः. माताजींना को-होस्ट नाही केलं गेलं मी. ओके ओके, सॉरी माताजी, सॉरी. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. मगाशी पण सॉरी माताजी, नाही को-होस्ट नव्हतं केलं गेलं तुम्हाला. सॉरी माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. 10.3 सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापापासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोण दिसतंय हो चित्रामध्ये? कोण सांगू शकेल चॅट मध्ये कोण दिसतंय चित्रामध्ये? देवकी आहे. देवकी माता आहे. अगदी बरोबर माताजी. देवकी माता, अगदी बरोबर वसुधा माताजी, खूप छान. देवकी माता आहे आणि आजूबाजूला तिच्या दालनामध्ये अनेक देवी देवता, भगवंतांचा जन्म होणार आहे जिथे, आणि भगवंत आहेत, जी देवकी माता भगवंतांना जन्म देणार आहे. मग जे अजन्म आहेत, कारण ज्यांचं जे आधीच आपण जे म्हटलं की देवकी मातेचा जेव्हा कंसाने केस धरले तेव्हाच ते प्रकट झालेलं आहे कुठेतरी, की या धर्माच्या विरुद्ध, अधर्माच्या विरुद्ध जिथे धर्माचा ऱ्हास होताना दिसतोय. परंतु या दालनामध्ये भगवंतांना दर्शन देण्यासाठी मग त्यांचं दुर्मिळ दर्शन घ्यायला आणि देवी देवता सर्वजण तिथे आलेले आहेत, नमन करतायत. असं हे दुर्मिळ असं रूप आहे. आणि म्हणूनच देवी देवतांना सुद्धा जे कळलं नाही, ऋषी मुनींना सुद्धा जे कळलेलं नाहीये, कारण असं हे मूळ भगवंत ज्याचं मूळ आहे हे कुणालाही कळलेलं नाही, महर्षींना देखील कळलेलं नाहीये, कारण सगळ्याचं मूळ हे भगवंत आहे. आणि म्हणूनच या जन्म कर्माचं रहस्य ज्यांनी जाणलेलं आहे, जे हे दिव्य ज्ञान ज्याला आहे, जो सगळं भगवंतांना या अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, अजन्मा अद्वितीय अद्वैत अनादी असे भगवंत आहेत, जो पुरुषोत्तम आहेत, तोच स्वतःला या सर्व पापापासून मुक्त होऊ शकतो, करवू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सप्तर्षी गण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी, तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासूनच उत्पन्न होतात, आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या भौतिक प्रकृतीमध्ये मग अनेक जीवांना जन्म दिला जातो, कालच्याही अध्यायात आपण जाणलं, खूप सुंदर अशी आपण संज्ञा आणि मग काही डाऊट्स, काही जे लीना माताजींना काही मनात होतं त्याचं आपण कुठेतरी निराकरण केलेलं आहे, की कशा प्रकारे मग देवी देवतांचं आणि सर्वांना, कुणाला, सगळ्याचं मूळ, सगळ्याचा समावेश भगवंतांमध्ये आहे. ज्या अचिंत्य भेदाभेद, याला मी म्हटलं की जिथे भगवंतांच्या शक्तीने ते कुठेही प्रकट होऊ शकतात आणि प्रत्येक युगामध्ये ते आपल्या मूळ रूपामध्ये प्रकट होतात, असे सप्तर्षी गण की त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु, हे सगळे भगवंतांपासून, त्यांच्या इच्छेने, त्यांच्या मनापासून तयार झालेले आहेत. अनेक ब्रह्मांड ही भगवंतांच्या श्वासातून तयार झालेली आहेत, आणि म्हणूनच भगवंतांची इच्छा म्हणून यांची निर्मिती होती, आणि मग पुढे ते त्याच सृष्टीची निर्मिती पुढे चालू ठेवतात, आणि या भौतिक प्रकृतीमध्ये मग त्यांच्यापासून विविध लोकांवर निवास करणारे अनेक जीव उत्पन्न होत असतात. परंतु हे महर्षी, हे मनु, हे कोणीही भगवंतांना जाणू शकलेलं नाहीये. भगवंतांचं मूळ काय आहे, ज्याचं मूळ हे प्रत्यक्ष प्रत्येक गोष्टीचं मूळ हे प्रत्यक्ष भगवंत आहे.
एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अशा या अनन्य भक्तीला आपल्याला 12व्या अध्यायात अजून खोलपणे जाणूच आपण. परंतु या चित्रात काय दिसतंय हो? मग तुम्हाला दिसतंय या चित्रामध्ये मथुरेला आलेले आहेत. भगवंत आणि बलराम मथुरेला आलेले आहेत आणि त्यांना बघण्यासाठी मथुराजन इतके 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 उत्सुक आहेत की आपलं सगळं काम सोडून, जे काही हातातलं सोडून फक्त भगवंतांच्या दर्शनासाठी धावतायत. मग जसं आपल्याला दिसतंय चित्रात की मग कोणी वरून आपल्या घराच्या वरती जाऊन किंवा कुठून तरी डोकावून, परंतु भगवंत प्रत्येकाला दिसतायत. कारण भगवंत हे सूर्यासारखे आहेत हो. आणि म्हणूनच ते कुठूनही प्रत्येकाला दिसतायत आणि प्रत्येक जण त्यांना बघण्यासाठी आतुर झालेला आहे. असा शुद्ध भक्तीमधला शुद्ध भक्त जो भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला लीन केलेला आहे. आणि म्हणूनच ज्यांना भगवंतांच्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, ते या भक्ती योगामध्ये, कारण त्यांनी भगवंतांना सगळ्याचं मूळ परम कारण पुरुषोत्तम म्हणून जाणलेलं आहे. आणि म्हणूनच मग अनन्य भक्तीमध्ये हा भक्त तत्पर असतो, यात मुळीच शंका नाही. मग आपल्याला या या अगदी अगदी कोर आहे हो हे गीतेचं, की ज्याच्यामध्ये आपल्याला जाणायचंय की मग भगवंताला जाणायचंय म्हणजे नक्की काय आणि कशा प्रकारे जाणायचंय. अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात, ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां. भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. मग हा जो भाव आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला भगवंतांशी जी जीवाची संलग्नता आहे, जीवाचा जो संबंध आहे परमात्म्याशी, तो जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. या प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा जे उत्पत्ती करता आहेत, सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. आणि जो बुद्धिमान मनुष्य हे जाणतो, तो भगवंतांच्या भक्तीमध्ये मग प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे. भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. मग हा जो संबंध आहे, हा आपल्याला या 10.8 मध्ये जाणायचा, की भगवंतांशी जोडलं जाणं आणि भगवंतांशी संबंध प्रस्थापित करणं म्हणजे नक्की काय. तर म्हणूनच या संबंधाला, की भगवंत कशा प्रकारे आपल्याला दर्शन देताना आणि भगवंतांच्या त्या भगवान रूपाशी कसा प्रकारे संबंध आहे, हे जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणूनच मग प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय या संबंध आणि अभ्युदय आणि प्रयोजन. 10.8, 9, 10, 11. मग 8 मध्ये संबंध, 9 मध्ये अभ्युदय म्हणजे काय आहे, आणि 10 आणि 11 मध्ये कशा प्रकारे हा संबंध प्रस्थापित केला जातो, की त्याच्या मागचं प्रयोजन काय आहे. मग प्रभुपाद उपमा देताना सांगतात उदाहरणादाखल, की एक स्त्री पुरुष आहेत, त्यांच्यामध्ये लग्न संबंध येतो. मग लग्न संबंध, मग हा संबंध तयार झाला आणि संबंध तयार झाल्यावर ते नवरा बायकोच्या रोलमध्ये मग संसार करत असतात. मग त्याचा अभ्युदय काय आहे, तर त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांच्या सांसारिक जबाबदाऱ्या. आणि मग याचं सगळ्याचं प्रयोजन काय, तर एक उत्तम संसार आणि कृष्ण भावना भावित संसार. आणि नंतर ज्या संततींची निर्मिती करायची आहे, ते सुद्धा कृष्ण भावना भावित संतती असाव्या. अशा प्रकारे हा संबंध प्रस्थापित तेव्हाच होऊ शकतो, जेव्हा भगवंतांच्या भक्तीमध्ये भक्त असतो. आणि म्हणूनच मग ह्या सगळ्याचा उत्पत्ती करता भगवंत आहेत, हे जाणूनच हा संबंध प्रस्थापित केला जातो. 10.9 मच्चित्ता मद्गद प्राणा
बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आता हा व्हिडिओ बघा हा, छान. हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे. श्रीला प्रभुपाद आहे. हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. बघा लोक किती तल्लीन झाली आहेत. बघा माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. मग कुठेतरी ही आध्यात्मिक हा जो मार्ग आहे की जर कुठेतरी भौतिक जगताशी जेव्हा आपण फरकाने जाणण्याचा प्रयत्न करतो तेव्हा बघा हो की या भौतिक जगतामध्ये मग तुम्ही सकाळी उठून पेपर वाचता, काही बातम्या ऐकता, मला सांगा किती आनंद मिळतो हो त्याच्यात तुम्हाला. किती आनंद मिळतो, काय आनंद मिळतो त्याच्यामधून तुम्हाला. मिळतो आनंद त्याच्यामधून. मन विषण्ण होतं बातम्या वाचून. मन विषण्ण होतं बघा, नाही मिळत. लीनल माताजी म्हणाल्या अगदी बरोबर. माताजी कुठेतरी मन खचतं आणि कुठेतरी या निगेटिव्ह विचार, मग ह्याला ते केलं, इतकी लूटमार केली, याला मारलं, त्याची हत्या झाली, त्याचं हे झालं, दुसऱ्या काय बातम्या. या कोविडच्या ह्याच्यामध्ये तर लोकांचं फार वाट लावली की त्या मनाची आणि की या लॉकडाऊन मध्ये लोकांना इन्स्पायर कुठेतरी एक कन्सोल, कुठेतरी त्यांना एक चांगल्या भावनेने चांगल्या गोष्टी समजवायच्या सोडून मीडियाने काय केलं तर खूप त्याच्यामध्येच खतपाणी घालून. कबूल आहे, वास्तव असल्याची नक्कीच जाणीव करून दिली पाहिजे, पण त्याला पण काही पद्धत आहे. परंतु कशा प्रकारे मन खच्ची होऊन गेलेलं. कितीतरी लोक म्हणजे या लॉकडाऊन मध्ये आपण बघतो की कोविड मुळात बाजू राहिलेला, कोविडनी अनेक जण दुसऱ्या लाटेमध्ये गेली, परंतु त्याहीपेक्षा जास्त मनावरती लोकांच्या किती विपरीत परिणाम झालेले आहेत. कितीतरी परदेशामध्ये कितीतरी जण डिप्रेशन्स आणि ज्यांनी आत्महत्येला प्रवृत्त झालेले आहेत, केलेल्या आहेत आत्महत्या. किती ह्या गोष्टी म्हणजे किती मन विषण्ण करणाऱ्या गोष्टी आहेत या. खरोखर म्हणजे खूप वाईट वाटतं आणि कशा प्रकारे या गोष्टींना सामोरं जायला लागतं, कारण त्याची कारण या भौतिक जगताचं कारण की जिथे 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 हे टीव्ही आणि न्यूजपेपर यासारखी माध्यमं आहेत, पण तिथे लोकांचं खच्चीकरण उगीच केलं जातं, कारण तिथे प्रेरणादायक काहीच सांगितलं जात नाही. पण हेच मी तुम्हाला जर कुठेतरी याच तुलनेने सांगितलं आणि आज जर आपण बघतो आहोत हा व्हिडिओ आणि प्रभुपादांचा हा व्हिडिओ आहे, नुसतं हे आत्ता इथे आपण बघूनच या वातावरणामध्ये इतकी आपण आत्ता असं वाटतं उठून आपण सुद्धा नाचावं. हा स्वामी डान्स प्रभुपादांनी सर्वांना शिकवलाय आणि इतके सुंदर की जे परदेशी बघा तुम्ही बघताय की ज्यांना महाभारत नाही माहिती, ज्यांना कृष्ण कोण आहे हे सांगण्यापासून जिथे सुरुवात होती, त्यांनी प्रभुपादांवर किती दृढ विश्वास ठेवलेला आहे बघा.
की ज्यांना फॉलो केलं, ज्यांचं अनुसरण केलेलं आहे प्रभुपादांचं. कारण जी व्यक्ती आपल्याला या सन्मार्गावर आणते, मग अनेक हिप्पींना, अनेक अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या लोकांना ज्यांनी मन परिवर्तन केलेलं आहे प्रभुपादांनी त्यांचं, आणि किती हा दिव्य आनंद, निर्मळ आनंद ओसंडून वाहतोय त्यांच्या चेहऱ्यावरून. आणि हाच आनंद म्हणजे सततम कीर्तयंतो माम, जे आधी आपण बघितलं की मग हे जे कीर्तन आणि हे जे हरिनाम केलं जात आहे आणि भगवान हरे कृष्णचा महामंत्राचा जो गजर केलेला जातोय, तर बघा की एकमेकांविषयी, एकमेकांमध्ये भगवंतांविषयी बोलण्याने, भगवंतांचं कीर्तन केल्याने, नामस्मरण केल्याने काय प्रकारे त्यांना आनंद मिळतोय. त्यांचं जीवन माझ्यासाठी, माझ्या सेवेमध्ये पूर्णपणे समर्पित केलेलं आहे. त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो, जे तुम्हाला प्रत्यक्ष दिसतंय. की मग जे काही आपण, जो हा साधू संघ, मग हा जो संघ आहे की जेव्हा आता या पुढे जाऊन तुम्ही बघाल तर भक्ती वृक्षासारखे अनेक ग्रुप तयार केले जातात. कारण आपण जेव्हा दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यांवर जातो तेव्हा ज्ञान अजून सखोल होतं. मग ते सखोल ज्ञान आत्मसात करण्यासाठी अजून थोडीशी आपल्याला असोसिएशनची किंवा अजून आपल्याला थोडीशी माहिती, एकमेकांमध्ये चर्चा करण्याची गरज असते. त्यासाठी भक्ती वृक्षासारखे ग्रुप आहेत की जिथे मग भक्ती वृक्षामध्ये एक 5-6 जण एकत्र येऊन त्या विषयावर चर्चा केली जाते, त्या विषयावर बोललं जातं, भगवंतांच्या ज्ञानाविषयी बोललं जातं. आणि मग त्याच्यातनं मिळणारा जो आनंद आहे खरोखर, की आता हा 5व्या अध्याय जेव्हा मी 5व्या टप्प्यावरती शिकते या भक्तिशास्त्रीमध्ये, अक्षरशः शनिवार कधी येतोय आणि कधी ते भगवंतांविषयी जाणायला मिळतंय आपल्याला, इतकी उत्सुकता मनामध्ये असते. आणि मग एकमेकांची कशी आपण चर्चा करू आणि कशा प्रकारे या उपदेशाला आत्मसात करू, जास्तीत जास्त अजून कसं आपण आत्मसात करून ग्रहण करू ते ज्ञान, अशी कुठेतरी ओढ असते मनाला. म्हणजे हे सगळी भगवंतांची कृपा आहे हो. आणि ही ओढ मनामध्ये कधी ज्यांनी भगवंतांना जाणायचा प्रयत्न केला, मग भगवंतांनी दोन्ही कालही, कालच्याही अध्यायामध्ये उल्लेखलंय की जे नास्तिक आहेत, एथिस्ट आहेत, की ज्यांना त्या अस्तित्वाचीच मान्यता नाही, अज्ञानामध्ये पूर्णपणे डुबलेले आहेत, बुडलेले आहेत, त्यांचं नाही काही करू शकत. ज्यांना ज्ञान घेण्याची उत्सुकता आहे ते नक्कीच हे जाणू शकतात. आणि म्हणूनच मग त्यांना तो आनंद मिळतो. हे झालं अभ्युदय संबंध. जिथे पहिल्या याच्यामध्ये आपण बघितला की संबंध प्रस्थापित होतोय, तो अभ्युदय म्हणजे काय, कीर्तनासारख्या ऍक्टिव्हिटीज. अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटीज, क्रियाकलाप. की मग तो प्रयोजनापर्यंत जाण्यासाठी काय क्रिया केल्या जातात, तर या भजन क्रिया, कीर्तनासारखं, नामस्मरणासारख्या क्रिया, याला म्हटलंय अभ्युदय. आणि मग पुढे जाऊन आपण बघतोय 10 आणि 11 आपल्याला बघायचे ती प्रयोजन. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात, त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या गोपिका बघा, आधीच्याही अध्यायामध्ये याचा उल्लेख, आणि किती गोपी त्या भगवंतांच्या प्रेमामध्ये विलीन आहेत, किती भक्तीमध्ये लीन आहेत, की मग भगवंतांशी संबंध तर प्रस्थापित केलाय पण त्या शुद्ध भक्तीमध्ये आहेत हो. आणि म्हणूनच जे भगवंतांची सेवा करतायत, प्रेमाने सेवा, गोपिकांनी काय भगवंतांसाठी केलं नाही, तर अनेक प्रकारची भगवंतांची सेवा केली त्यांच्या प्रेमामध्ये, की इतक्या स्वतःला हरवून बसलेल्या होत्या, की जसं मी म्हटलं की ब्रह्मांवर कुठेतरी चिडलेल्या होत्या, की ज्या निर्मात्याने हे केलेलं आहे आम्हाला निर्माण, पापण्या कशाला केल्या, कारण मग भगवंत आम्हाला तेवढ्या क्षणासाठी दिसू शकत नाही. आणि म्हणून मग भगवंत अशांना समज देतात, ज्या गोपिकांबद्दल मी म्हटलं की मग वृंदावनामध्ये, आणि मग अशा गोपिकांमध्ये जी राधा राणी, जे जे भगवंतांचंच, भगवंत वेगळे नाहीच हो, राधा राणीपेक्षा भगवंत आणि राधा एकच. कृष्ण आणि राधा वेगळे नाहीत, हे तत्व. जसं मी म्हटलं, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या 16 अक्षरी बीजाक्षरी मंत्रामध्ये हरे हा शब्द कुठेतरी राधेचा उच्चार सुचवतोय. आणि कृष्णाच्या भक्तीत ठेव आम्हाला, हे राधे आम्हाला कृष्णाच्या भक्तीत ठेव, ही शक्ती आहे भगवंतांची, आंतरिक शक्ती आहे भगवंतांची.
जसं आपण भगवंतांचे विस्तार बघणार आहोत, ही भगवंतांची आंतरिक शक्ती आहे, ज्याचा पंचतत्व मंत्रामध्ये मी ज्याचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यातली मग जे वासादी गदाधर आणि ज्यांचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यापैकी एक राधाराणीचं जे आहे, की मग श्रीकृष्ण चैतन्य, प्रभू नित्यानंद, अद्वैत, गदाधर आणि वासादी. मग याच्यापैकी जे वासादी आहेत ते कुठेतरी याचे भक्तांचं कुठेतरी नेतृत्व करता आहेत आणि अशा प्रकारे मग नारद आणि राधाराणी की कशा प्रकारे मग या तत्वाला जाणलेलं आहे. हे तत्व खूप महत्वाचं आहे. भगवंतांचा विस्तार आहे, बलराम हे विस्तार आहेत आणि आंतरिक शक्ती आहेत. अशा या पंचतत्व मंत्रामध्ये आपल्याला सगळ्याचा उल्लेख झालेला आहे, ज्याचं स्मरण आपण आपण आपल्या हरे कृष्ण मंत्राच्या सुरुवातीला करतो. अशा या 5 जणांचं कृष्ण चैतन्य महाप्रभू, प्रभू नित्यानंद, अद्वैत गदाधर, वासादी, की अशा या 5 महात्म्यांचं स्मरण करून की ज्याच्यामध्ये भगवंतांचे विस्तार आणि आंतरिक शक्ती आहे. अशा या राधाराणीचं जे म्हणून गोपिकांमध्ये सांगत होते की मग ही राधाराणी म्हणजे सगळ्यात जवळची कृष्णाच्या, की ज्यांचं तत्व जाणण्यासाठी चैतन्य महाप्रभूंचा जन्म घेतलेला आहे भगवंतांनी. खूप पुढे याच्याविषयी अजून खूप पास्ट टाइम्स आहेत, खूप स्टोरीज, खूप कथा आहेत याच्याविषयीच्या. भागवतामध्ये तर खूप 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 विस्तृत प्रमाणामध्ये हे दिलेलं आहे. मग जे नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, डिव्होशन, भक्ती, रसामृत सिंधू आहे, उपदेशामृत आहे, त्याच्यामध्ये राधाकुंड आणि श्यामकुंड, वृंदावनामधल्या या त्यांच्या ज्या कथा आहेत त्याविषयीचं खूप सुंदर ज्ञान दिलेलं आहे आणि कशा प्रकारे ते बांधलंय. आणि मग हा जो माधुर्य रस मी म्हटलं, तो माधुर्य रस हा आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडे आहे कुठेतरी. मग त्याला जाणणं हे खूप प्रयत्नपूर्वक केलं पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की असे माझ्याकडे येऊ शकतात की ज्यांनी भगवंतांच्या प्रेमामध्ये प्रीतिपूर्वकम भजताम, प्रीतिपूर्वकम, प्रेमाने ज्यांनी भगवंतांना स्वीकारलेला आहे. आणि मग भगवंतांचा हा जो संबंध, अभ्युदय आणि मग प्रयोजन काय, या ज्ञानाचं प्रयोजन काय, तर भगवंतांना जाणायचंय. मग जे ज्ञान देतायत ते आपल्याला दिसतायत. शुकदेव मुनी परीक्षित महाराजांना ज्ञान देतायत, कपिल मुनी आपल्या मातेला ज्ञान देतायत आणि याही चित्रामध्ये ऋषी आपल्या चैतन्य महाप्रभू आणि मला वाटतं गोस्वामींना आणि ऋषींना ज्ञान देत आहेत. हे जे चित्र आहे हे बऱ्याचदा माझ्या बाकी माताजींना आणि प्रभूजींना आम्ही विचारलंय, पण हे कशातलं आहे, तर हे ज्ञानाविषयीच आहे की जे ज्ञान दिलं जातं. आणि म्हणूनच तेषामेवानुकंपार्थम अहम ज्ञानजं तमहा नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग त्या ज्ञानाने काय करायचं? आणि म्हणूनच प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलेला आहे हा परमात्मा आहे. हा प्रत्येकाच्या, काल मी जे सांगितलं की क्षीरोदकशाही विष्णू, मग महाविष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू. मग क्षीरोदकशाही विष्णू म्हणजे परमात्मा जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलेला आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. असं हे जे ज्ञान कपिल मुनींनी आपल्या मातेला दिलेलं आहे, शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना दिलंय, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे या ज्ञानाने मग ज्या भागवताचं कथन केलेलं आहे या सगळ्यामध्ये कृष्ण अगदी पुरेपूर कृष्णाला पूर्णपणे जाणण्याचा प्रयत्न केलाय. तो जो संबंध आहे, अभ्युदय हा प्रयोजनापर्यंत गेलेला आहे त्या ज्ञानामुळे. कारण ते ज्ञान घेतल्यामुळे कुठेतरी भगवंतांशी संबंध प्रस्थापित करण्यामध्ये यश आलंय आणि म्हणूनच त्याला जाणायचा जो प्रयत्न केला, यशस्वीपणे तो प्रयत्न केलेला आहे की त्यांना प्रयोजन म्हणजे काय याचं, तर परमात्म्याला जाणलेलं आहे. जाणायचं प्रयोजन की अज्ञानामुळे हा जो अंधकार आहे, मग ज्यांना हा अंधकार दूरच नाही करायचा आहे ते त्या अंधकारामध्येच बुडत राहतात. हो, मग जे तामसी भावनेमध्ये आहेत, कुठेतरी जे भ्रमामध्ये आहेत, या सगळ्या भ्रमामध्येच ते स्वतःला अजून सखोल नेत जातात. मग त्यांचं काहीच करू शकत नाही. पण हे ज्ञान जर घ्यायचं असेल तर या ज्ञानाने निश्चितच या अज्ञानी रूपी अहंकाराला नष्ट केलं जाऊ शकतं. मग जिथे प्रत्यक्ष अर्जुन आता सांगतोय, मग इथेच जसं मी म्हटलं भगवद्गीता इथेच संपली असती,
कारण अर्जुनाच्या मनातला भ्रम दूर झालाय. त्यांनी पूर्णपणे तो इतक्या उन्नत स्थितीमध्ये आहे, की त्यांनी सांगितलं, "मी तुला पुरुषोत्तम म्हणून स्वीकारलेलं आहे." जे आत्तापर्यंत अनेक ऋषी सांगत होते, ते तुमच्या मुखातून तुम्ही मला प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. हे अर्जुनाने इथे कबूल केलेलं आहे आणि नुसतं त्यांचा सखा आहे म्हणून नाही, त्यांचा शिष्य आहे म्हणून नाही, तर शास्त्राच्या आधारे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून अर्जुन म्हणतोय, अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम आदिदेवमजं विभुम अहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम आणि पवित्र परमपवित्र परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत दिव्य आदिपुरुष अजन्मा विभूती आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यांच्यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांना स्वीकारलेलं आहे. काय म्हणून? परमधाम, परम पवित्र आणि परम कारण, सगळ्याचे परम कारण, परम पवित्र, परम भगवान पुरुषोत्तम, परम सत्य, सगळ्याचं मूळ भगवंत आहे. शाश्वत दिव्य आदिपुरुष अजन्मा विभू आहात. नारद, असित, देवल, व्यास या सर्वांनी आधी सांगितलेलं आहे की तुमचे काय तुमच्या विभूती आहेत आणि काय तुमचं अगाध ऐश्वर आहे. परंतु आज तुम्ही हे तुमच्या मुखकमलातून मला सांगितलेलं आहे. जे काही ज्ञान भगवंत दुसऱ्या अध्यायापासून अर्जुनाला देतायत, या कर्मयोगातून आणि आत्ताच्या या भक्ती योगातून, या सगळ्यातून भगवंत अर्जुनाची पूर्णपणे खात्री पटलेली आहे की भगवंत हे सगळ्याचं मूळ आहे. सर्व देवी देवतांचा सुद्धा ज्याच्यामध्ये समावेश आहे. आणि अशा या परमात्म्याला अर्जुनाने पूर्णपणे ओळखलेलं आहे. आणि म्हणून अर्जुन पूर्णपणे शास्त्राचा आधार घेत अनेक ऋषींनी तुम्हाला तुमच्याबद्दल सांगितलेलं आहे. मग आता मी प्रत्यक्ष तुमच्याकडूनच ते ऐकतोय. तुम्ही प्रत्यक्ष मला हे सांगताय. सर्वमेतरुतं मन्ये यन्मां वदसि केशव नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवन, देवता तसे दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. 10.15 हे पुरुषोत्तम, हे भूतभावन भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जशी सगळ्यात श्रेष्ठ अशी ही भगवंतांची पराशक्ती आहे. मग भगवंत प्रत्यक्षच स्वतःला जाणू शकतात. आणि कशा प्रकारे, म्हणजे कृष्ण हे कृष्ण आहेत. कृष्णाचं नाव हे कृष्णामध्येच आहे. कृष्णाच्या नावातच प्रत्यक्ष कृष्ण आहे. म्हणून प्रभुपाद म्हणतात की जे हरे कृष्णाचा महामंत्र जपता आहेत ते निश्चितच स्वतःला पूर्णपणे जाणवू शकतात, स्वतःला पूर्णपणे जाणून घेऊ शकतात. प्रत्यक्ष कृष्णाच्या नावातच कृष्ण आहे. आणि असे हे कृष्ण म्हणजे सर्वाच मूळ आहे. तुम्ही जे काही मला सांगितलंय मी पूर्णतया सत्य मानतोय. देवता तसेच दानव तुमचं व्यक्तित्व जाणू शकत नाही, ज्यांचा समावेश हा भगवंतांमध्ये आहे. आणि म्हणून देवादिदेव जगतपते तुम्ही केवळ तुमच्या अंतरंग शक्तीद्वारेच मला स्वतःला जाणू शकता. आणि म्हणून तुमच्या या विभूतींविषयी तुम्ही मला सांगा. अर्जुन विचारतोय भगवंतांना. मग हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे जनार्दन, हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवन, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. हे जनार्दना, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण
करतो तितके अधिक तुम्ही मला तुमच्या अमृतमय संभाषणाचे रसस्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणून मग अर्जुन आता भगवंतांना म्हणतोय की तुमचं निरंतर चिंतन मी कसं करावं, तुम्हाला कसं जाणावं, कुठे पूजावं, कुठे भजावं, मी तुम्हाला कुठल्या विविध रूपात मी तुम्हाला स्मरण करावं. हे जनार्दना कृपया आपलं योगशक्तीचं आणि ऐश्वर्याचं. मग भगवंतांनी अर्जुनावर स्वतःला लादलेलं नाहीये. अर्जुनाने भगवंतांना जाणलंय हो, परंतु ज्या प्रकारे ज्या वेळेला अर्जुनाने सांगितलं की मी तुम्हाला आता पूर्णपणे जाणून चुकलेलो आहे आणि मला कळलेलं आहे, तेव्हाच भगवंत सांगणार आहेत आता विभूती. कुठलंही लादलेलं नाहीये अर्जुनावरती, मी असा आहे, मी भगवंत ज्ञान देत आहेत वेगवेगळ्या माध्यमातून आणि पद्धतीतून. अर्जुनाचा भ्रम दूर करण्यासाठी, त्याचं मनोदौर्बल्य घालवून मनोबळ वाढवण्यासाठी निश्चितच त्याला ज्ञान देत आहेत. आणि म्हणूनच इथे अर्जुन भगवंतांना सांगतोय की मला पूर्णपणे खात्री झालेली आहे आणि म्हणून जितकं मी तुमच्याबद्दल, जसं मी म्हटलं हो, मग या भौतिक जगामध्ये कुठेतरी इतकं तुम्ही जेव्हा या अध्ययन वर्गामध्ये, मला सांगा बरं, या अध्ययन वर्गामध्ये येऊन तुम्हाला आता कसं वाटतंय? म्हणजे कधी एकदा संपावं वाटतंय क्लास, का कंटाळा आलेला आहे, का काय वाटतंय? मनामध्ये काय भावना आहे? हे विविध रूपाचं कौतुक वाटते श्रीकृष्णाच्या. नक्कीच. मग काय वाटेल या अध्ययन वर्ग, की आता बस झालं, आता नको आम्हाला, झाले 15 मिनिट, असा सुरू बसावा बघा. म्हणजे नाही खरंच, तर म्हणजे आणखीन माझा प्रयत्न हा अजून अगदी बरोबर माताजी. म्हणजे अजून ऐकावं, त्यांच्या ऐकतच राहावं असं वाटतंय. अगदी बरोबर. हेच हेच किती महत्वाचं आहे बघा, की किती तुम्ही जोडले जाताय भगवंतांची, हाच संबंध हो. आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुनही तेच सांगतोय की मला तुमच्या विषयीचं ऐकून माझं मन तृप्त होते. मला अजून या, तेच आपण या भौतिक जगामध्ये बघा हो, इतक्या काहीतरी बघतो, काहीतरी जुनं पुराण, परंतु किती नंतर निराशा आणि कुठेतरी नैराश्याचं बघितलं, मग कुठेतरी तुलना का केली जाते का या भौतिक आणि आध्यात्मिक जगाशी हो? आणि खरंच हे ज्ञान मग त्याच्यामध्ये मिळणारं काही त्याच्यातनं निष्पन्न होत असतं. जे काही बघतो, मग अशी असते फायटिंग, तशी असते, तेच विषय, त्याच कटकटी. आणि त्यांनी काय हो, की बास आता, काय लोकांसमोर बसलेले मूर्ख आहेत का हो, हे असं काय दाखवतायत? इतकं म्हणजे इतकं ते काय म्हणतात ना, त्या कमर्शियल आणि त्या इतक्या माध्यमांमधनं जे जे काही दाखवलं जातं, की फक्त एक माध्यम, की त्याच्यातनं मिळवणं, त्याच्यातनं पैसा कमवणं, हेच एक माध्यम. कुठेतरी मनुष्यांच्या मानसिक भावनांशी खेळलं जातं. मग तिथे तृप्ती तर होत नाही हो. ठीक आहे, एक एक विरंगुळा म्हणून घेणं गोष्ट वेगळी, पण काय त्याच्यातनं आणि किती? मग ते कुठेतरी त्याला एंड आहे हो. कुठेतरी त्याला खरंच त्याच्यातनं, मग तुम्ही जेव्हा बघाल, की खरंच त्याच्यातनं तुम्हाला काही निष्पन्न होतंय, मिळतंय, तो आनंद, आणि हा आनंद नक्की कधीतरी थोडासा जाणून बघा. मी कंपॅरिझन म्हणून म्हणत नाही, पण खरंच काही दिवसानंतर वाटतं, अरे काय आपण कशात वेळ वाया घालवतोय? लिटरली असं फिलिंग यायला लागतं. आणि हेच महत्वाचं आहे मला वाटतं. कारण मग कुठेतरी त्या गोष्टींमध्ये स्वतःला फक्त मग स्वतःच्या कल्पनांसाठी स्वतःला कुठेतरी गुंतवून, बरोबर आहे. बरेच जण, मग मी जसं म्हटलं हो, भौतिक जगामध्ये या सगळ्या गोष्टी येतातच, जिथे प्रपंचाशी निगडीत आहे, जिथे मग वेळ घालवण्यासाठी, असं करण्यासाठी बरेच जण, पण मग इतर अनेक साधनं आहेत हो त्याच्यासाठी. आणि मग तुम्हाला तुमच्या वेळेला कशा प्रकारे त्याचा अपव्यय न होऊ देता तुम्ही तो सत्कारणी कसा लावाल, कृष्ण भावना कशी जोपासाल, हा जर नुसता विचार जरी केला आणि आपल्याबरोबर अजून अनेक जणांना त्या भावनेबद्दल जर तुम्ही बोललात, तर त्या बोलण्यामधून सुद्धा, जसं भगवंतांनी मगाशा ह्याच्यामध्ये सांगितलंय चतुश्लोकी गीतेमध्ये, की किती आनंद मिळतो, की आपल्या विषयीचं, भगवंतांविषयीचं बोलून एकमेकांमध्ये जो काही निर्मळ आनंद त्याच्यातनं मिळत असतो. आणि म्हणूनच अशा या संभाषणाचं रसास्वादन करण्याची माझी खूप इच्छा आहे. हे संपूच नाही तू देणारं ज्ञान. आणि म्हणून मग भगवंत सांगतायत. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी. 18 वर्ष आमच्या सरांनी आम्हाला शिकवलं. हो, हो. मागच्या वेळेस 18 दिवसाचा कोर्स केला मी तुमचा, तरी मला अजून ते ऐकावंच वाटतं. बघा अवीट माताजी. गोडी आहे. खरंच, खरंच धन्यवाद. खरंच माताजी. ही अवीट गोडी आहे. खरंच ही भक्तीची इतकी अवीट गोडी आहे, की त्याला काही तुलनाच नाही हो, म्हणजे खरोखर नाही. अजून पुन्हा ऐकावंच वाटतंय. अजून ऐकावंसं वाटतं. किती छान माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचाल माताजी? हरे कृष्ण. हा, वाचते. हे भगवान श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय
अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करेन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग या सगळ्या विभूती भगवंतांनी सांगितलं, जेव्हा अर्जुनाला सगळी खात्री पटलेली आहे तेव्हा भगवंतांनी मान्य करून आपल्या विभूतींचं दर्शन, मग मी कुठे तुझी उपासना, जसं आपण 7व्याही अध्यायात भगवंतांचं जे बलवानांचं बल, मग पृथ्वीच्या सुगंधामध्ये मी आहे, पाण्याच्या चवीमध्ये मी आहे, शक्तिवानांच्या शक्तीमध्ये मी आहे, त्याच प्रकारे भगवंतांनी ते जे भाव व्यक्त केलेला आहे तशाच या अभिव्यक्ती भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. आणि मग हे अनंत आहे ऐश्वर्य. कारण या जीवांमधलं जे काही सूचक अभिव्यक्ती आहे तेवढ्या मी तुला सांगेन, परंतु हे अनंत अमाप असं ऐश्वर्य आहे. आणि म्हणून मी ज्याचं कथन करतो आहे त्या फक्त एक सूचक म्हणतो ना आपण, की प्रत्येकाचं एक प्रतिनिधित्व करणारे अशा सूचक अभिव्यक्ती आहेत या, जिथे चित्रात आपल्याला दिसत आहेत त्याच वर्णन मी तुम्हाला आता वाचून दाखवीन. 10:20 पासून त्याचं वर्णन आहे जे मी तुम्हाला वाचून दाखवीन. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मरुदगणांमध्ये मरीची मी आहे, नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे, वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे, प्राणीमात्रांमधील चेतना मी आहे, सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी मी आहे, सर्व पर्वतांमधील मेरू पर्वत मी आहे, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मी आहे, सेनापतीमध्ये कार्तिकेय मी आहे, जलाशयांमधील सागर मी आहे, महर्षींमध्ये भृगु मी आहे, ध्वनींमध्ये दिव्य ओंकार मी आहे, यज्ञांमध्ये जप यज्ञ मी आहे, अचल पदार्थांमध्ये हिमाचल पर्वत मी आहे, सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे, आणि सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे, गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे, सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे, अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैश्रवा अश्व मी आहे, गजेंद्रांमधील ऐरावत मी आहे, मनुष्यांमधील राजा देखील मीच आहे, आयुधांमध्ये वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे, प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मदन मीच आहे, आणि सर्पांमध्ये वासुकी मी आहे, नागांमध्ये अनंत नाग मी आहे, जे अनंत शेष आपल्याला जेव्हा वसुदेव यमुना पार करत असतात तेव्हा ज्यांनी धरलेला आहे, ज्याचं मायेचं पाखर आणि ज्यांनी तो आधार भगवंतांना पूर्णपणे कव्हर केलाय, तर तो अनंत शेष नाग आहे. आणि त्यांच्या अशा प्रकारे भगवंतांना सगळ्या सुरक्षेने तिथे नेलेलं आहे गोकुळामध्ये. वसुदेवांनी यमुना पार करून तिथे हा उल्लेख आहे. म्हणून मी अनंत मी आहे, जलचरांमध्ये वरुण मी आहे, पितरांमध्ये अर्यमा मी आहे, नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेवही मीच आहे, दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह मी आहे, पक्ष्यांमध्ये गरुड पक्षी मी आहे, पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे, मत्स्यामध्ये मकर मासा मी आहे, प्रवाही नद्यांमध्ये गंगा नदी मी आहे. हे अर्जुना, सर्व सृजनांचा आदी अंत मध्यही मीच आहे, सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे, तर्कशास्त्रांमध्ये निर्णायक शास्त्र मी आहे, अक्षरांमध्ये अकार मी आहे, समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे, अविनाशी काळ मी आहे, आणि सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेवही मीच आहे. मग सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे, भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मीच आहे, स्त्रियांमधील ज्या भावना आहेत, स्त्रियांमधील जे गुण आहेत, कीर्ती, ऐश्वर्य, मधुर वाणी, स्मृती, बुद्धी, दृढता, क्षमा,
या सगळ्यामध्ये मी आहे. सामवेदातील स्तोत्रांमध्ये बृहत्साम मी आहे. छंदांमध्ये गायत्री मी आहे. थोडा आवाज ठेवायचा. छंदांमध्ये गायत्री मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष मी आहे. ऋतूंमध्ये वसंत ऋतू मी आहे. पसवणाऱ्यांमधील द्यूत देखील मी आहे. आणि तेजस्व्यांचे तेज देखील मी आहे. विजय मीच आहे. साहस आणि बलवानांचे बलही मीच आहे. वृष्णी वंशीयांमध्ये वासुदेव मी आहे. पांडवांमध्ये अर्जुन मी आहे. मुनींमध्ये व्यास मुनी मी आहे. महान विचारक कवींमध्ये उशना मी आहे. अराजकतेचं दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे. जे विजयेच्छू आहे त्यांची नीती मी आहे. रस्त्यांमधील मौन मी आहे. ज्ञानी जनांमध्ये ज्ञान मी आहे. संपूर्ण सृष्टीचं बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी हा भगवंतांशिवाय अस्तित्वात राहू शकत नाही. ज्याच्या प्रत्येक जीवामध्ये परमात्मा आहे. हरे कृष्ण. माताजी, माताजी तुम्हाला म्यूट केलंय मी. शिवाय हे अर्जुना, सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज मी आहे. असं कोणतंच अस्तित्व नाही किंवा न हलणारे हे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. 10.41 हे पर्यंत माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतीचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. बाकीचं लांबच, हे सूचनाच आहे, नुसती सूचना आहे. आणि म्हणूनच हे सगळे सूचक ज्या चित्रामध्ये आपल्याला ब्रह्मा, ऐरावत दिसताय, उच्चैश्रवा दिसत आहे, नारद मुनी दिसतायत, ह्या सगळ्या विभूतींना आपण जाणलेल्या ह्या सगळ्या फक्त भगवंतांच्या सूचक अभिव्यक्ती आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत पुढे, यद्यद्विभूती मत्सत्वं श्रीमदूर्जितमेव तत्तदेवागच्छत्वं मम तेजोश संभवम. हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. हे ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाले आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांच्या इच्छेतून ही निर्मिती झालेली आहे. स्फुल्लिंगातून, भगवंतांच्या जसं श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्मिती झालेली आहे, तसं भगवंतांच्या इच्छेने मग या सगळ्याची निर्मिती, उत्पत्ती ही भगवंतांपासून झालेली आहे. आणि असेच प्रकारे भगवंत म्हणतायत, अथवा बहुनैतेन किम्यातेन तवार्जुन विष्टव्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत. हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एका अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे सगळ्या कृष्णाच्या ऐश्वर्याचंच रूप आहे. आणि म्हणूनच या साऱ्या सविस्तर ज्ञानाची खरोखर ह्या सगळ्यांना जाणायची काय आवश्यकता आहे? जेव्हा मी एका अंशातून, जो परमात्मा आहे, जो प्रत्येक हृदयामध्ये स्थित आहे, ज्याच्या अंशातून, की परमात्म्याचाच आपण अंश आहोत. आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. तू भगवंत हा क्रिएटर, भगवंत हे निर्माता आहेत आणि मी त्याच्यापासून बनलेलो आहे. आणि म्हणूनच एका अंशातून मी सगळ्या विश्वाला व्यापून टाकलेलं आहे. तर या ज्ञानाची खरंच काय आवश्यकता आहे? या सूचक अभिव्यक्तींना जाणून सुद्धा काय? कारण हे ऐश्वर्य एका अंशातून भगवंतांचे आहे. मग किती थोड्या भागातून पण भगवंतांनी या ऐश्वर्याची निर्मिती केलेली आहे आणि सगळं विश्व त्यांनी व्यापून टाकले. असा हा परमात्मा प्रत्येक जीवामध्ये स्थित आहे. म्हणूनच भगवंत म्हणतात, एका अंशातून मी हे सगळं विश्व व्यापलेलं आहे. तर खरंच याची काय गरज आहे? आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, एक सेकंड ना, मी तुम्हाला हा खूप सुंदर एक विचार आहे. भगवंत म्हणूनच की गुरु शिष्य परंपरेतील महान आचार्य बलदेव विद्याभूषण यांनी या अध्यायावरील आपल्या भाष्याचा शेवट करताना म्हटलंय,
यच्छक्ती क्लेशास्तु सूर्याद्या भवन्त्यत्युग्र तेजसः यदंशेन धृतं विश्वं सकृष्णो दशमेर्चते. भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीपासून तेजस्वी सूर्य सुद्धा आपली शक्ती प्राप्त करतो आणि श्रीकृष्णांच्या विस्तारित रूपांद्वारे संपूर्ण जगताचे पालन पोषण होते. म्हणून श्रीकृष्ण पूजनीय आहे. अशी ही विभूती की जिथे सूर्याचं एवढं प्रखर तेज ही भगवंतांपासून आहे आणि हे सगळं ऐश्वर भगवंतांपासून आहे, ज्याचं पालन पोषण, ज्याचा आधार प्रत्यक्ष भगवंत आहे. ज्या माळेच्या याचं उदाहरण घेतलं, हे सगळे मणी हे भगवंतांवर आधारित आहेत आणि म्हणूनच ही सगळी ब्रह्मांड भगवंतांच्या श्वासातून ब्रह्मांड तयार झालेली आहे आणि त्याचं पालन करणारे हे सुद्धा भगवंतच आहेत. इति दशमोऽध्याय समाप्तः. अशा प्रकारे भगवंतांनी प्रत्यक्ष आपल्या मुखकमलातून आपल्या विभूतींचं जे वर्णन केलेलं आहे ते आपण ऐकलं. चतुश्लोकी गीता खूप सुंदर अशी ही 4 श्लोकांची गीता आहे. मला प्रचंड या चारही श्लोकांमध्ये इतकं सगळं दडलेलं आहे आणि खूप मोठं सार दडलेलं आहे. त्याला भगवद्गीतेचं सार म्हटलेलं आहे आणि याच्यामध्ये सगळा की काय करायला हवंय आणि काय प्रयोजन आहे की इतकं स्पष्ट केलेलं आहे. हो, की कशा प्रकारे कुठल्या प्रकारे भगवंतांशी संबंध, मग ज्या भक्तिभावामध्ये प्रेमभावामध्ये पोहोचून मग तो अभ्युदय काय आहे, त्या कुठल्या क्रियाकलापांनी आणि कशा प्रकारे त्या प्रयोजनापर्यंत पोहोचायचं याचं सुंदर वर्णन त्याच्यात केलेलं आहे. प्रभुपादांनी खूप सुंदर प्रकारे हे समजावलंय आपल्या तात्पर्यात. नक्की वाचत जा अध्याय प्रत्येकाने. मी माझ्याकडून प्रयत्नपूर्वक तुमच्यापर्यंत संवाद पोहोचवते, पण तुम्ही अध्याय नक्की वाचा की तुम्हाला तो अजून खूप सुंदरपणे उलगडेल. आणि आजचा हा अध्याय तर म्हणजे प्रत्येक अध्यायच तितका महत्वाचा आहे, पण हे जे वर्णनात्मक खूप सुंदर प्रकारे त्याची उपमा आणि त्याचं वर्णन केलेलं आहे प्रभुपादांनी, खूप सुंदर असं तात्पर्य दिलेलं आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. कोणाला काही प्रश्न असतील